लाईव्ह कळत नाहीये. कोणतरी मेसेज करा फक्त लाईव्ह चालू झालाय की नाही याचा. तो मस्त आहे की नाही. लाईव्ह 5 जण आहेत फक्त अजून. माझा आवाज येतोय की नाही तेवढं फक्त सांगा. म्हणजे पुढचं सुरुवात करा तुम्ही लाईव्हला. हाय हाय. आवाज येतोय ना व्यवस्थित? अच्छा अच्छा ठीक आहे. तर आजचं लाईव्ह जरा अचानक करण्यात आलं. आता मी मुंबईत आहे सध्या. त्यामुळे आजच्या लाईव्ह मध्ये तुम्हाला बाबू आणि पूनम वगैरे दिसणार नाहीये. त्यामुळे आधीच ते सांगून ठेवतो, नाही तर कोणतरी सगळे विचारायला सुरुवात करतील बाबू पूनम कुठे आहेत म्हणून. तर आजचं लाईव्ह अचानक करण्यात आलंय मुंबईवरून. लाईव्ह करण्यामागचा उद्देश थोडा वेगळा आहे. हा, कमेंट येतात तुमच्या सगळ्यांच्या, आता वाचता येणार नाही तेवढा लवकर कारण की हा शॉर्ट लाईव्ह आहे एकदम. लाईव्ह करण्यामागचं थोडं कारण वेगळं आहे. आता मी आहे KM हॉस्पिटलमध्ये. आपल्या कलर्स ऑफ कोकण मधलाच एक मेंबर इथे ऍडमिट झालाय. तर त्यासाठी त्याला बघायला म्हणून आलोय. तर कारण एवढंच आहे लाईव्ह येण्याचं की आपल्या या चॅनल मार्फत आतापर्यंत तुम्हाला सर्वांना हसवण्याचं काम केलंय. आणि आपले सगळे जे गावातली जी जुनी लोक आहेत, जी व्यवसाय निमित्त सध्या मुंबईत गेली किंवा कुठेही बाहेरगावी गेली आहेत, त्यांना पुन्हा त्यांचं म्हणजे गावी आणण्याचं त्यांनी काम केलंय आम्ही. आणि बाकी कोकणातलं सगळं निसर्ग आणि संस्कृती दाखवायचं काम चालूच आहे. तर आज थोडं वेगळं करण्यासाठी आलोय लाईव्ह. आपल्या कलर्स ऑफ कोकण चॅनल मधलंच एक आपला मित्र बबलू, ज्याला तुम्ही आधीच्या जुन्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल. कुणकेश्वरची जत्रा, अंगणेवाडीची जत्रा, नंतर बऱ्याच फिशिंगच्या व्हिडिओमध्ये, शिमगोत्सवाच्या तर सर्व व्हिडिओमध्ये आणि शेतीतल्या व्हिडिओमध्ये, इवन रिसेंटली आपण पाटाचं पाणी आणायला गेलो त्याही व्हिडिओमध्ये तो होता. या सर्व व्हिडिओमध्ये असतो तो अधूनमधून. तर त्याचं गेल्या 8 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला, एक मेजर ॲक्सिडेंट झाला साताऱ्याला. ते एका काहीतरी टेम्पोमध्ये होते आणि दुसऱ्या टेम्पोची धडक लागली. तर त्या ॲक्सिडेंटमध्ये त्याच्या दोन्ही पायाला दुखापत झाली आहे. एका पायाला थोडी जास्तच झाली आहे आणि त्यामुळे त्वरित तिथे त्याचं ऑपरेशन करण्यात आलं. पण तिथे थोडा म्हणजे खूपच खर्च जास्त होत होता, म्हणून त्याला आता इथे KM हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. इथे त्याला 7-8 दिवस झाले आणि तिथे मग त्यांची फॅमिली वगैरे आलेली, पण खर्च खूपच झालेला तेव्हा, जवळपास 3-3.5 लाख रुपये, कारण की त्याला त्वरित खाजगी रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलेलं. त्यामुळे त्याचा खर्च वगैरे खूप झाला. त्यामुळे आता त्याला KM हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं आहे. आता सध्या त्याची प्रकृती ठीक आहे, फक्त पायाला खूप जबर मार झाला आहे. एक ऑपरेशन झालं आहे आणि 2-3 अजून बाकी आहेत, ते आता इथे करण्यात येईल पुढे. लाईव्ह करण्याचा उद्देश एवढाच की प्रत्येकजण आमच्या परीने ज्यांना जेवढी मदत होते तेवढी करतोय, पण तरी तेवढी पुरेशी नाही आहे. आणि आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्यातली बरीच लोक आहेत ती मदत करू इच्छित आहेत. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण की आज त्यांना खूप गरज आहे आणि आपल्या चॅनलचा काहीतरी योग्य उपयोग त्यांच्यासाठी व्हावा म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर तुमच्यातले जे इच्छुक आहेत त्यांनी ती मदत फक्त पैशाची स्वरूपात असेल असं नाही, कोणत्याही स्वरूपात. तुम्ही इथे जवळपास कुठे राहत असाल या हॉस्पिटलमध्ये, आपल्यातले कोणी मित्र जॉब करत असतील, तर उपचारासंदर्भात म्हणा, कोणत्याही प्रकारची जर मदत तुम्हाला करायची असेल तर खाली मी त्यांचा नंबर देतोय, बबलूच्या घरातल्यांचा म्हणा तरी, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला पैशाची मदत करायची असेल तर Google पे साठी पण मी एक नंबर देईन. तर त्या सर्वांनी आपल्याला जे कोणत्याही प्रकारे मदत करता असेल तर करा. त्यासाठी नंबर मी तुम्हाला देतो आणि तर इथेच आहे तो, मी तुम्हाला दाखवतो त्याची सध्याची कंडिशन कशी आहे ती. तर त्या झाला वाटतं चालू. सध्या बबलूची परिस्थिती आहे, दोन्ही पायांना लागलेलं आहे आणि प्लास्टर पायाचं ऑपरेशन साताऱ्यात करण्यात आलंय. आणि या पायाचं अजून ऑपरेशन झालं नाही, पण त्याला प्लास्टर वगैरे सगळं केलंय. आणि आता गेले 7-8 दिवस तो असंच बेडवर पडून आहे.
होय होय. एक रक्त वगैरे बाजूला चढवत आहेत त्याला. अजून किती दिवस ठेवणार? महिने 2 महिने जाणारच आहेत, कारण की याची पायाची प्लास्टर सर्जरी वगैरे बाकी येणार आहे. सगळंच बाकी आहे. तर आजचा लाईव्ह करण्याचा उद्देश एवढाच आहे की तर आजचा लाईव्ह करण्याचा उद्देश एवढाच होता की याला लवकरात लवकर बरं वाटावं आणि त्यासाठी तुमची थोडी मदत हवी होती. तर आपल्यातल्या जे कोणी इच्छुक असतील मदत करायला त्यांना त्यांच्यासाठी खाली मी नंबर देतोय. तुम्हाला जर चौकशी तरी करायची असेल तरी पण तुम्ही कॉल करू शकता. आपण जवळ कुठे राहत असाल इथे तर त्याला येऊन भेटू पण शकता. PM हॉस्पिटलमध्ये आहे तो. तर आजचा लाईव्ह इथेच संपवतोय. आणि नंबर जर खाली काही प्रॉब्लेम आला असेल तर बाबूचा नंबर बऱ्याच जणांकडे असेल, त्याला कॉल करून तुम्ही विचारू शकता. आता लाईव्ह इथेच संपवतोय, कारण की हॉस्पिटलमध्ये तसं करण्यात अलाव नाहीये. चला.